नमस्कार मित्रांनो, MPSCच्या सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा प्रवास करणार आहोत, भारताच्या घटनात्मक इतिहासाचा. तब्बल 1777 वर्षांचा हा प्रवास आहे, जो 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टपासून सुरू होतो आणि 1950 मध्ये आपल्या प्रजासत्ताकाच्या स्थापनेपर्यंत चालतो. आपल्या आजच्या लोकशाहीचा पाया कसा रचला गेला हे समजून घेण्यासाठी हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातच एका मूलभूत प्रश्नाने करूया. विचार करा की आज आपण ज्या प्रजासत्ताक भारतात राहतो त्याची मुळं या 1770 वर्षांच्या ब्रिटिशकालीन कायद्यांमध्ये नेमकी कशी रुजलेली आहेत, हे समजून घेणं MPSC परीक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या या प्रवासाचा पहिला टप्पा आहे कंपनी शासन. बघा, ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली होती व्यापार करायला, पण हळूहळू तिने प्रशासनावरच नियंत्रण मिळवलं. आणि मग कंपनीच्या या वाढत्या ताकदीला आवर घालण्यासाठी ब्रिटिश सरकारने कायदे करायला सुरुवात केली. आणि या नियंत्रणाची खरी सुरुवात झाली ती 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टने. हा कायदा म्हणजे भारताच्या घटनात्मक विकासाच्या दिशेने ब्रिटिश सरकारने उचललेलं पहिलं मोठं पाऊल होतं. याचा मुख्य उद्देश एकच होता: ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभाराला रेग्युलेट करणं, म्हणजे त्यावर नियंत्रण ठेवणं. या कायद्यानं 3 खूप महत्त्वाचे बदल केले. एक, बंगालच्या गव्हर्नरचं पद आता गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल झालं आणि वॉरेन हेस्टिंग्स हे पहिले गव्हर्नर जनरल बनले. हे नाव लक्षात ठेवा. दुसरं, कंपनी फक्त व्यापार करत नाही तर प्रशासन आणि राजकारणही करते. याला पहिल्यांदाच अधिकृत मान्यता मिळाली. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, 1774 मध्ये कलकत्त्याला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली, जो आपल्या आजच्या न्यायव्यवस्थेचा पाया मानला जातो. आता 1773च्या कायद्यात काही त्रुटी होत्या, काही कमतरता होत्या. त्या दूर करण्यासाठी आणि कंपनीवर ब्रिटिश सरकारची पकड अजून मजबूत करण्यासाठी 1784 मध्ये पिट्स इंडिया ॲक्ट आणण्यात आला. या कायद्याने एक खूप महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे दुहेरी शासन पद्धती सुरू केली. म्हणजे काय तर कंपनीचं व्यापारी काम आणि राजकीय काम ही दोन्ही पूर्णपणे वेगळी केली. राजकीय कामांवर लक्ष ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना झाली, ज्यामुळे ब्रिटिश सरकारचा थेट हस्तक्षेप खूप वाढला. यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे 1833चा चार्टर ॲक्ट. हा कायदा म्हणजे ब्रिटिश भारतातील प्रशासनाचं केंद्रीकरण करण्याच्या दिशेने टाकलेलं शेवटचं आणि निर्णायक पाऊल होतं. MPSCच्या दृष्टीने हा एक की टॉपिक आहे. मग ह्या कायद्यामुळे नेमकं काय झालं? तर बंगालचे गव्हर्नर जनरल आता संपूर्ण भारताचे गव्हर्नर जनरल बनले. ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेवारी पूर्णपणे संपली, म्हणजे आता ती फक्त एक प्रशासकीय संस्था बनली. आणि सत्तेचं इतकं केंद्रीकरण झालं की मुंबई आणि मद्रासच्या गव्हर्नरांचे कायदे करण्याचे अधिकारही काढून घेण्यात आले. चला, एक छोटासा ब्रेक घेऊया. बघूया तुमचं लक्ष आहे की नाही. MPSCसाठी एक छोटासा क्विज. प्रश्न सोपा आहे. कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल हे पद निर्माण केलं? विचार करा आणि पटकन आपलं उत्तर खाली कमेंटमध्ये लिहा. आता आपण इतिहासाच्या एका अशा वळणावर आलो आहोत ज्याने भारताच्या घटनात्मक इतिहासाची दिशाच बदलून टाकली. हो, मी बोलतोय 1857च्या उठावाबद्दल. हा फक्त एक उठाव नव्हता, तर हे एक मोठं परिवर्तन होतं. 1857च्या उठावाचा सगळ्यात मोठा परिणाम काय झाला? तर ईस्ट इंडिया कंपनीच्या शासनाचा थेट अंत झाला. भारताचा कारभार आता कंपनीकडून काढून थेट ब्रिटिश राजघराण्याच्या म्हणजे क्राऊनच्या हातात देण्यात आला. इथून कंपनीची राजवट संपली आणि ब्रिटिश राजवट सुरू झाली. ह्या नव्या युगात म्हणजे थेट ब्रिटिश राजवटीच्या काळात अनेक कायदे आले, पण त्यापैकी एक कायदा असा होता ज्याचा आपल्या संविधानावर सगळ्यात जास्त आणि दूरगामी परिणाम झाला. तो कायदा म्हणजे भारत सरकार कायदा 1935. पण त्याआधी पटकन 1858चा कायदा समजून घेऊया. या कायद्याला भारताच्या उत्तम शासनासाठीचा कायदा असंही म्हटलं जातं. या कायद्यानेच अधिकृतपणे ईस्ट इंडिया कंपनीकडून सगळी सत्ता ब्रिटिश क्राऊनकडे हस्तांतरित केली. हा तक्ता बघा, MPSCसाठी खूप महत्त्वाचा आहे. 1833च्या कायद्याने कंपनीच्याच माध्यमातून प्रशासनाचं केंद्रीकरण केलं होतं, तर 1858च्या कायद्याने सत्ता थेट ब्रिटिश संसदेकडे हस्तांतरित केली. हा जो मूलभूत फरक आहे ना, तो लक्षातच ठेवा. यावर प्रश्न हमखास येतो. आणि आता येतो तो सर्वात महत्त्वाचा कायदा, भारत सरकार कायदा 1935. ह्याला आपल्या भारतीय संविधानाचा ब्लूप्रिंट किंवा निळा आराखडा म्हणतात. का? कारण आपल्या आजच्या संविधानातल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी थेट या कायद्यातूनच घेतल्या आहेत. या कायद्याने 3 क्रांतिकारी गोष्टी केल्या. एक म्हणजे प्रांतांना खूप अधिकार दिले, त्यांना स्वायत्तता दिली. दुसरं, संपूर्ण भारतासाठी एक संघराज्य बनवण्याची तरतूद केली.
आणि तिसरं, जे आजही आपल्या प्रशासनाचा भाग आहे, ते म्हणजे केंद्र आणि राज्यांमध्ये अधिकारांची विभागणी. संघसूची, प्रांतिक सूची आणि समवर्ती सूची याच कायद्याने आणल्या. ब्रिटिशकालीन कायद्यांचा हा प्रवास आता आपल्या शेवटच्या टप्प्यात आला होता. आता वेळ होती भारतीयांनी स्वतःच्या देशासाठी स्वतःचं संविधान तयार करण्याची. मग 1946 साली संविधान सभेची स्थापना झाली. यातली सगळ्यात महत्वाची समिती होती मसुदा समिती, आणि तिचे अध्यक्ष होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या विद्वत्तापूर्ण आणि अथक परिश्रमामुळेच भारताच्या संविधानाचा अंतिम मसुदा तयार झाला. आणि अखेर तो ऐतिहासिक दिवस आला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने आपलं संविधान स्वीकारलं आणि मग 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू झालं. त्याच दिवशी आपला भारत देश एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनला आणि हा 177 वर्षांचा प्रवास पूर्ण झाला. चला, आता परीक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकूया, एक क्विक रिव्हिजन करूया, जेणेकरून हे मुद्दे तुमच्या डोक्यात पक्के बसतील. बघा, MPSCचा अभ्यास करताना काही सामान्य चुका होतात, त्या आपल्याला टाळायच्या आहेत. अनेक जण 1773 आणि 1784च्या कायद्यात गोंधळतात किंवा 1833 आणि 1858च्या सत्ता हस्तांतरणातला फरक विसरतात. पण सगळ्यात मोठी चूक म्हणजे 1935च्या कायद्याचं महत्त्व कमी समजणं. लक्षात ठेवा, तो आपल्या संविधानाचा मुख्य स्रोत आहे. या चुका टाळा, तुमचे गुण नक्की वाढतील. आता तुमच्या तयारीसाठी हे काही प्रश्न आहेत. यांची उत्तरं लिहून काढण्याचा सराव नक्की करा. दुहेरी शासन म्हणजे काय? 1857च्या उठावाचे प्रशासकीय परिणाम कोणते झाले? आणि 1935च्या कायद्याने आपल्या संविधानाचा पाया कसा घातला? या प्रश्नांवर विचार करा, उत्तरं लिहा. मला आशा आहे की या विश्लेषणाचा तुम्हाला परीक्षेच्या अभ्यासात नक्कीच फायदा होईल. जर हे उपयुक्त वाटलं असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जाता जाता सुरुवातीला विचारलेल्या क्विजचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की द्या. तसंच तुम्हाला पुढचं विश्लेषण कोणत्या विषयावर हवं आहे हेही आम्हाला सांगा. अभ्यास करत रहा, यशस्वी व्हा. भेटूया पुढच्या वेळी.